नमस्कार. एव्हरीडे मालवणीमध्ये स्वागत आहे. आज मी बनवत आहे बटाटा वडा आणि लसूणची चटणी. बटाटा वडा कसा बनवायचा ते बघूया. अर्धा किलो बटाटे कुकरमध्ये 3 शिट्ट्या करून घेतल्या आहेत. थोडं थंड झाल्यावर सर्व बटाट्यांची सालं काढून घ्यायची आहेत. सालं काढून झाल्यावर बटाटे थोडे हाताने कुस्करून घ्यायचे आहेत. एखादा ग्लास किंवा खलबत्त्याच्या मदतीने बटाटे चांगले मॅश करून घ्यायचे आहेत. सर्व बटाटे छान मऊसूत झाले पाहिजेत. बटाटे छान कुस्करून तयार आहेत. थोडी कोथिंबीर मी कापून घेतली आहे. लसूणच्या 10-12 पाकळ्या आणि 6 हिरव्या मिरच्या खलबत्त्यामध्ये ठेचून घ्यायच्या आहेत. मिरची लसूण ठेचून झाली आहे. कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करून घ्यायचं आहे. अर्धा चमचा राई आणि कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. ठेचून घेतलेली लसूण आणि मिरची घालायची आहे. फोडणी चांगली भाजता येईल एवढंच तेल आपल्याला वापरायचं आहे. अर्धा चमचा हळद घालून मिक्स करायचं आहे. चमचाभर मीठ घालायचं आहे. आता यामध्ये मॅश केलेले बटाटे घालायचे आहेत. चांगलं एकत्र करून कोथिंबीर घालायची आहे. फोडणीचं साहित्य आणि बटाटा एकजीव करायचा आहे. बटाटा वडा बनवण्यासाठी भाजी तयार आहे. इथे मी 4 हिरव्या मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर खलबत्त्यामध्ये ठेचून घेणार आहे. अशा प्रकारे ठेचून घेऊन कोथिंबीर आणि मिरचीचा ठेचा बनवून घ्यायचा आहे. इथे मी 1 पेला बेसन आणि 4 चमचे तांदळाचं पीठ चाळून घेतलं आहे. अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट घालायची आहे. थोडं थोडं पाणी घालून बॅटर बनवून घ्यायचं आहे. बेसनाचं पीठ चांगलं फेटून घ्यायचं आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही असं आपल्याला बॅटर बनवायचं आहे. बटाटा वड्यासाठी बनवलेली भाजी थंड झाली आहे. त्याचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. गोळा बनवून झाल्यानंतर हलकंसं दाबून घ्यायचं आहे आणि चपटा पेढा बनवायचा आहे. अशा प्रकारे बटाट्याच्या भाजीचे सर्व गोळे बनवून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे बटाटा वड्यासाठी बटाट्याचे पेढे तयार आहेत. कढईमध्ये मंद आचेवर तेल गरम करत ठेवायचं आहे. बेसन आणि तांदळाच्या पिठाच्या मिश्रणामध्ये खाण्याचा सोडा घालायचा आहे. अर्धा चमचा मी सोडा घातला आहे. भजी बनवण्यासाठी जो सोडा आपण वापरतो तो वापरायचा आहे. सोड्यामुळे बटाटे वडे चांगले फुलून येतात. या बॅटरमध्ये मी हळद घातली नाही आहे, कारण बॅटरमध्ये हळद घातली असती तर सोडा आणि हळद यांच्या मिश्रणामुळे बटाटे वडे मसाला घातल्यासारखे लाल रंगाचे होतात. ज्यांना लाल रंगाचे आवडत असतील त्यांनी हळद बॅटरमध्ये घालावी. मिनिटभर बॅटर चांगलं फेटून घेतलं आहे. आता या बॅटरमध्ये
बनवून ठेवलेला बटाटा भाजीचा गोळा घालायचा आहे. दोन्ही बाजूने बेसन लावून घ्यायचं आहे आणि अलगद तेलामध्ये सोडायचं आहे. बटाटे वडे छान भाजल्यानंतर तेलातनं काढून घ्यायचे आहेत. अशाच प्रकारे आपण सर्व बटाटे वडे बनवून घेणार आहोत. अशाच प्रकारे उरलेले सर्व बटाटे वडे मी तळून घेणार आहे. खूप टेस्टी आणि सुंदर असे बटाटे वडे तयार झालेले आहेत. लसूण चटणी कशी बनवायची त्याची रेसिपी मी पुढे दिलेली आहे. पूर्ण व्हिडिओ पहा. बटाटा वड्याबरोबर खाण्यासाठी लसूण चटणीची रेसिपी पुढे दिलेली आहे. लसूण चटणी बनवण्यासाठी शेंगदाणे चांगले खरपूस भाजून घ्यायचे आहेत. 10 ते 12 बेडगी मिरची घेतल्या आहेत. 25 पाकळ्या लसूणच्या घेतल्या आहेत. थोडीशी चिंच घ्यायची आहे. गूळ घ्यायचा आहे. अर्धा वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे. आवडीप्रमाणे मीठ आणि चटणी वाटण्यासाठी खोबरेल तेलाचा उपयोग करायचा आहे. 2 चमचे खोबरेल तेल घेतलं आहे. मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. शेंगदाण्याव्यतिरिक्त काहीही भाजायची गरज नाही. कामानिमित्त बाहेर जात असल्यामुळे खोबरं, मिरची आणि लसूणसुद्धा मी खूप दिवस टिकण्यासाठी हलका हलका भाजून घेतला आहे. टेस्टी बटाटा वड्याची रेसिपी आणि लसूण चटणीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या छानशा कमेंटमुळे खूप बरं वाटतं. सर्व सबस्क्रायबरचे आणि छान कमेंट करणाऱ्यांचे खूप खूप आभार. वडे तळताना जो बॅटरचा चुरा असतो तो सुद्धा आपण लसूण चटणीत वापरू शकतो. फक्त त्यामुळे लसूण चटणी जास्त टिकत नाही. सुंदर मालवणी रेसिपींसाठी एव्हरीडे मालवणीला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.